एक जोक घेऊन येतले जितून भाग घेतात लेस्टर, रायन, एल्स्टन, जॉर्जिल, एन्सल. भुरग्यानो चोय तुमगे पाय येलो तुमगे रशियन पाय येलो चोया तुम काय घालना वॉटरमेलन घालना तुमको सगळ्यांक मगे भुरगे सगळे हॅप्पी जातले सारखे कांय पोर आज भितर वयता सुरी घेवन येता आज सगळे मगे भुरग्यांक एक एक वॉटरमेलनाची शीर कातरून दिता हुयबाले काय याय भुरग्यानो याय वॉटरमेलन हांव तुमकां गाणीक वाटून दितलो. वाव काय बरे मगे भुरगे चोय सारखे डिसिप्लिन आलो भुरगे लायनीन बसून हाय आज सगळ्या वॉटरमेलन कातरून आलेस Yes, bye. वेर इज वॉटरमेलन Watermelon got dissolved into water. किरे वॉटरमेलन डिसॉल्व इनटू वॉटर ए बसत्या Yes, bye. इन काय ना हुई गेले अरे पाय तुका तर दातली त्रास नका पण आम्ही फोडून खायले. आगे मगे जेजूस आणि या पाय घे शीर पासून दोन ना एकाच लागून तुमका काय ना देख नालो भुरगे तुम्ही सगळे देख नालो भुरगे पाय एक ना ती तुक मरे. एकूच मार सांगत सोड पत्ते लायतो पाय सांगता देख ना म्हणून पाय सांगता पाय पाय तापा जाय रे. काजार जाव रे. अरे मजा जेजूस काजार जाव आणि हो गायड ओढ हात ओढलो एक सांगताय मग तुम्ही काजार जाव म्हणून हा ओ बाय. किती रे याचं नाही ट्राय आमका तू. किती न्यू माय. आगे मजा जेजूस एक मारतो कांजू जातो एक न्यू माय जाय तुमका होई न्यू माय जाई होय, होय, तुमची बाय. आहे काश्मीरी सनी लिओने. ती जाई होय पाय. हुई नाही दा तू घेऊन येऊ पहिली इस्कला काय नाही ते साकले आहे का अजून हेरवाणेशे बुद्धू काय नाही इगा बस तुमगे फाले एग्जाम बरे हा एग्जाम तुमगेली अरे बू काढतो हांव एग्जाम घेता फाल्यां तुमगे कोंकणी एग्जाम पाय तू कोंकणी वाचपाक होता तर. होय आणि आता उद्या कितें उर तू पाय म्हाका काय तू शिविंद्री कोण असे मायपा विचारतो तू तुझ्या आकवार पण घेवन दिली आहे ती म्हाका राण बोणिंगा भोगता तुमकां लागून आता तुमगे हांव लिसांव घेता सांगतो मरे होय तुगे लिसांव घेता तू कितें हांव कोंकणी जातो मरे स्पेलिंग सांगता गो होय पाय. पोटेटो स्पेलिंग सांग पोटाटो. सारको तू हाय पोटाटो एक सारको बाबू पपाय स्पेलिंग सांग रे पपायो. त्यो बरे कळटाय तुका पपाय आणि हुई गेलो आवय आमगे मामा गोवा तू ट्रान्सलेशन सांगता ट्रान्सलेशन तूक मरे इंग्लिश जाता कोंकणी सांगा बरे पाय. यू आर अ फॉरेस्ट एनिमल यू तू रानवटी जाऊन वर. सारखे याच म्हणाय तुम्ही पायक रानवटी जानवार आता उरलाय बाबू मगे किंगफिशरा बाटली Yes, पाय. तू किती जाता सांगतो मरे होय पाय. दिस इज अ फिमेल डॉग सांग येस सोने कोलू. ये चुलना कोलू कोण बाबा आलेस येस पाय. तू थोडे सारखे सांगतो मरे होय म्हाका पाय. तू मगे मोड घाल पाय सांग कितें जालें. फुडलो असं काद्या जात मरे बाबा होय पाय. सून हाट मरे घराकू मिया खाली पाडटा. अरे बाबा आयन वाटून म्हाका आणि मगे बयान दुखत रे बाबा होय, सांगू मरे होय पाय. हे सांगूक जाय ना जाल्यार सोमतो म्हजे बरे बरी शेतां येऊ हा काम करपाक
ओके हांव तुका इंग्लिशीन सांगता कोंकणी सांग होय पाय दीस इज युअर पॅरट सांग कोंकणी सांग दीस इज युअर पॅरट